नमस्कार. आज मी काही कविता घेऊन आलो आहे. बृहन महाराष्ट्रातल्या एका कवीची. महाराष्ट्राबाहेर देखील अनेक शहरातून मराठीचे, आपल्या मातृभाषेचे संवर्धन सतत सुरू असते. इंदूर येथील एक कवी सुधीर बापट यांच्या 3 कविता मी सादर करतोय. सुधीर बापट व्यवसायानं वकील होता आणि मनानं मात्र अगदी तरल कवितांचा कवी होता. त्याच्या कविता वाचताना त्याचं निसर्गाचं आणि स्वरलयींचं जे एक नातं त्याच्या मनात रुजलेलं होतं ते सातत्यानं जाणवत राहतं. त्याची पहिली कविता आहे ओळख. कधी कधी विसरायला होते ओळख, कधी कधी विसरायला होते ओळख, आपल्याच पावलांची मागे रेंगाळणाऱ्या पाऊल खुणांचे संदर्भ हरवून बसतात. कधी कधी विसरायला होते ओळख, आपल्याच पावलांची मागे रेंगाळणाऱ्या पाऊल खुणांचे संदर्भ हरवून बसतात. देह नुसताच उभा, देह नुसताच उभा अनोळखी प्रदेशात, पायाखालची मातीसुद्धा आपला म्हणायला तयार नसते. देह नुसताच उभा असतो अनोळखी प्रदेशात, पायाखालची मातीसुद्धा आपला म्हणायला तयार नसते. अशाच वेळी नेमकं एखादं फुलपाखरू आपले सोनेरी पंख मला देऊन जातं आणि डोळ्यातून झिरपणारं दव मातीशी नातं जोडून जातं. अशाच वेळी नेमकं एखादं फुलपाखरू आपले सोनेरी पंख मला देऊन जातं आणि डोळ्यातून झिरपणारं दव मातीशी नातं जोडून जातं. ही कविता तशी मुक्तछंदातली आहे, पण सुधीरच्या अनेक कविता त्यांना कविता म्हणावं की गाणं असा संभ्रम पडेल अशा लयीत बांधलेल्या. खरं तर त्याच्या 4 गीतांचं ध्वनिमुद्रण देखील झालेलं होतं साधना सरगम यांच्या आवाजामध्ये. माझ्या हातात जो आहे तो आहे सुधीरचा एक आणि एकमेव कविता संग्रह 1999 साली प्रकाशित झालेला. आभाळ वेडे शब्द हे त्या संग्रहाचं नाव आहे. त्याच्यातली पुढची एक कविता बालगीत आहे. लहान मुलांचा सुधीरला फार धडा, त्यामुळे त्यांनी काही बालगीतं देखील लिहिलेली आहेत. त्यातलंच हे एक बालगीत लपंडाव. एक दिवस काय झालं, चांदोबा बसला रुसून. एक दिवस काय झालं, चांदोबा बसला रुसून, पांढुरक्या ढगाआड स्वतःला घेतलं लपवून. लपाछपीत मला म्हणे सारखं राज्य देतात, लपाछपीत मला म्हणे सारखं राज्य देतात, चांदण्या धरता धरता नाकी 9 येतात. वाराही पळत असतो खूप खूप वेगात, वाराही पळत असतो खूप खूप वेगात, कधी इथे कधी तिथे सारखंच नाचवतात. मीच बसतो आता
मीच बसतो आता ढगाआड लपून, कशी जिरते त्यांची बघतोच आता दुरून, कशी जिरते त्यांची बघतोच आता दुरून. आणि ही एक तिसरी कविता आहे, ती या संग्रहात नाही आहे, पण सुधीरनी ती मला एका पत्रातून धाडली होती आणि हे गीत आहे. आज गोकुळात माझ्या सर्व सुख दाटलेले, आज गोकुळात माझ्या सर्व सुख दाटलेले, रंगरंगात रंगून स्वप्न अंगणात आले. इथे तिथे सर्व दिशी चंद्रफुलांची झालर, इथे तिथे सर्व दिशी चंद्रफुलांची झालर, पिसारलेल्या आकाशाला फुटे जांभळी किनार. होता पहाट पूर्वेला किरणांनी स्मित केले, रंगरंगात रंगून स्वप्न अंगणात आले. केली ओंजळ मोकळी, केली ओंजळ मोकळी दानशूर दिवसाने, आणि ओतले पुढ्यात असे आनंदाचे जिणे. फांदी मोहरून येता आली सुवर्णाची फुले, फांदी मोहरून येता आली सुवर्णाची फुले, रंगरंगात रंगून स्वप्न अंगणात आले. आणि शेवटचं कडवं आहे. सुख स्वप्नांचा सागर, सुख स्वप्नांचा सागर डोई चिमणा वाहतो, सुख स्वप्नांचा सागर डोई चिमणा वाहतो, प्रज्ञावंत बाळ असा सूर्य सहजी पेलतो, प्रज्ञावंत बाळ असा सूर्य सहजी पेलतो. अशा अस्तित्वास माझ्या, अशा अस्तित्वास माझ्या सप्तरंगी अर्थ आले, रंगरंगात रंगून स्वप्न अंगणात आले, रंगरंगात रंगून स्वप्न अंगणात आले. सुधीर माझ्या फार जवळचा मित्र होता. 2-1 वर्षापूर्वीच अचानक तो निवर्तला. त्याच्या कविता सादर करायचं खूप मनात होतं. तो योग आज आला. आशा आहे आपल्याला या कविता आवडल्या असतील. नमस्कार.